आपण पाहतोय टॉपिक नंबर 5 ऍसिड बेसेस अँड साल्ट्स. हा टॉपिक आपला काय आहे चालू आहे. ह्या टॉपिक मधला पुढचा भाग ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज काय बघणार आहोत आपण रिॲक्शन ऑफ ऍसिड अँड बेसेस. त्यामधली पहिली रिॲक्शन आहे न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. त्यातली ऍक्टिव्हिटी पहिल्यांदा आपण घेऊयात. टेक अ 10 ml डायल्यूट हायड्रोक्लोरिक ऍसिड इन अ बीकर. काय करायचे 10 ml डायल्यूट हायड्रोक्लोरिक ऍसिड एका बीकरमध्ये घ्यायचं आहे. दाखवले बघा 10 ml डायल्यूट हायड्रोक्लोरिक ऍसिड एका बीकरमध्ये घ्यायचं आहे. यूज अ ग्लास रॉड टू पुट अ ड्रॉप ऑफ सोल्युशन ऑन पीएच पेपर. पीएच इंडिकेटर स्ट्रिप अँड रेकॉर्ड द पीएच ऑफ सोल्युशन. आणि ह्यातला एक ड्रॉप पीएच पेपर स्ट्रिपवरती घ्यायचं आहे आणि त्याचा पीएच रेकॉर्ड करायचा. कशाचा हायड्रोक्लोरिक ऍसिडचा. कोणता पीएच येणार आहे ऍसिडिक पीएच येणार आहे नियर अबाउट 0च्या आसपास त्याचा काय येणार आहे पीएच येणार आहे. ऍड टू इट अ फ्यू ड्रॉप ऑफ डायल्यूट सोडियम हायड्रॉक्साईड सोल्युशन बाय मीन्स ऑफ ड्रॉपर अँड स्टर द सोल्युशन विथ ग्लास रॉड. आणि काय करायचंय ह्याच्यामध्ये काय टाकायचंय NaOH म्हणजे काय सोडियम हायड्रॉक्साईड म्हणजे बेस टाकायचंय. कशामध्ये ह्या डायल्यूट हायड्रोक्लोरिक ऍसिडमध्ये. ह्या ऍसिडमध्ये काय करायचंय बेस टाकायचंय. काय करायचंय बेस टाकायचंय. मेजर द पीएच ऑफ रिझल्टिंग सोल्युशन बाय पुटिंग अ ड्रॉप ऑफ सोल्युशन ऑन अनदर पीएच पेपर. आणि काय करायचंय जसं आपण ड्रॉप टाकणार आहोत त्याच्यामध्ये तसं काय करायचंय त्याचा पीएच आपल्याला मोजायचंय. इन दिस मॅनर गो ऑन ऍडिंग डायल्यूट सोडियम हायड्रॉक्साईड ड्रॉप बाय ड्रॉप अँड रेकॉर्ड द पीएच. असंच काय करायचंय ड्रॉप बाय ड्रॉप सोडियम हायड्रॉक्साईड कशामध्ये टाकायचं हायड्रोक्लोरिक ऍसिडमध्ये टाकायचं आणि प्रत्येक वेळी पीएच रेकॉर्ड करायचा आहे. व्हॉट डू यू फाइंड. स्टॉप ऍडिंग NaOH वेन अ ग्रीन कलर्स अपियर्स ऑन पीएच पेपर. आणि काय करायचंय ज्यावेळी ग्रीन कलर सोल्युशनचं होईल त्यावेळी NaOH HCl मध्ये ऍड करणं थांबवायचंय. काय होणार आहे बघा ड्युरिंग ऍडिंग NaOH टू हायड्रोक्लोरिक ऍसिड द पीएच ऑफ द सोल्युशन इन्क्रीजेस. हा हायड्रोक्लोरिक ऍसिड NaOH टाकल्यानंतर हायड्रोक्लोरिक ऍसिडचा पीएच काय होतोय वाढतोय. आणि ज्यावेळी ग्रीन कलर येईल सोल्युशनचा म्हणजे कशाचा NaOH आणि HCl या सोल्युशनचा ग्रीन केक कलर येईल त्यावेळी पीएच किती असणार आहे त्यावेळी 7 असणार आहे. म्हणजे पीएच काय होणार आहे हळूहळू वाढणार आहे. ड्युरिंग बघा वेन वी ॲड्स डायल्यूट सोडियम हायड्रॉक्साईड solution in a dilute hydrochloric acid the pH of the solution increases and when the green color appears means the pH of the solution is about 7. किती असणार आहे 7 pH असणार आहे त्यावेळेस. बघा that is when the pH of the solution becomes 7. ग्रीन कलर येणार आहे म्हणजे 7 pH असणार आहे. काय केलंय बघा एक पहिल्यापासून बघा काय ऍक्टिव्हिटी आहे. एक बीकर घेतलेला आहे. बीकरमध्ये डायल्यूट हायड्रोक्लोरिक ऍसिड घेतलेला आहे. त्याचा पहिल्यांदा पीएच आपण काउंट केला तो ऍसिडिक पीएच आला. त्याच्यानंतर NaOH सोडियम हायड्रॉक्साईड सोल्युशन घेतलेलं आहे. ड्रॉप बाय ड्रॉप काय करायचे सोल्युशन ह्या हायड्रोक्लोरिक ऍसिडमध्ये ऍड करायचे आणि स्टर करायचे आणि जसं आपण ऍड करू तसं पीएच काउंट करायचंय. आणि एक वेळ अशी येईल की ह्या सोल्युशनचा कलर काय होईल ग्रीन होईल. काय होईल ग्रीन होईल. ज्यावेळी सोल्युशनचा कलर ग्रीन होईल त्यावेळी पीएच काउंट करायचा तो किती येईल 7 होईल. म्हणजे हायड्रोक्लोरिक NaOH सोल्युशन ह्या हायड्रोक्लोरिक ऍसिडमध्ये टाकल्यानंतर ह्याचा पीएच काय होतोय इन्क्रीज होतोय वाढतोय हळूहळू वाढतोय. आणि ग्रीन कलर म्हणजे त्या ठिकाणी किती पीएच झाला 7 pH झाला. असं का झालं तर याचा आन्सर आपण बघूयात. बघा सोपं न्यूट्रलायझेशन रिॲक्शन मध्ये सोपं काय आहे वेन ऍसिड रिॲक्ट्स विथ बेस टू फॉर्म साल्ट अँड वॉटर. ऍसिड आणि बेस रिॲक्ट झाले एकामेकाबरोबर की साल्ट आणि वॉटर तयार होतं. ह्यालाच काय म्हणतात न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. तर ते असं का होतं की ऍसिड आणि बेस ऍड केल्यानंतर असं काय होतं की साल्ट आणि वॉटर तयार होतात ते आपल्याला बघायचंय. बघा न्यूट्रलायझेशन रिॲक्शन why does the pH increase as the NaOH solution is adding drop by drop on HCl solution. तर pH का वाढतो आपण ड्रॉप बाय ड्रॉप सोडियम हायड्रॉक्साईड सोल्युशन कशामध्ये टाकतोय हायड्रोक्लोरिक ऍसिड सोल्युशन मध्ये टाकतोय. तर pH का वाढतो तर ह्याचं बघा द आन्सर लाईज इन द प्रोसेस ऑफ डिसोसिएशन. तर ह्याचं आन्सर कुठं आहे प्रोसेस ऑफ डिसोसिएशन मध्ये. बोथ HCl अँड NaOH डिसोसिएट इन देअर ॲक्वेस सोल्युशन. काय होतात HCl आणि NaOH स्वतः काय होतात डिसोसिएट होतात त्यांच्या ॲक्वेस सोल्युशन मध्ये. ॲक्वेस सोल्युशन मध्ये काय होतात डिसोसिएट होतात म्हणजे HCl डिसोसिएट झाल्यानंतर काय होणार आहे हायड्रोजन आणि क्लोरीन आयन्स तयार होतात. NaOH डिसोसिएट झाल्यानंतर सोडियम आणि
हायड्रॉक्झिल आयन्स काय होतात, डिसोसिएट होतात. ॲडिंग NaOH सोल्युशन टू HCl सोल्युशन इज like adding a large concentration of hydroxyl ion into a large concentration of hydrogen ion. काय करतोय आपण, HCl बीकर मध्ये घेतोय. काय आहे, HCl बीकर मध्ये घेतोय म्हणजे हे ॲक्वेस सोल्युशन आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय असणार आहेत, हायड्रोजन आणि क्लोरीनचे काय असणार आहेत, आयन असणार आहेत. जास्त स्ट्रॉंग बेस आहे म्हणजे जास्त प्रोपोर्शन कसे असणार आहे, हायड्रोजन आयनचं. आणि NaOH घेतोय आपण. NaOH सुद्धा काय आहे, स्ट्रॉंग. सोडियम हायड्रॉक्साईड सुद्धा काय आहे, सोल्युशन काय आहे, स्ट्रॉंग बेस आहे. म्हणजे त्याच्यामध्ये लार्ज अमाऊंटचे काय असणार आहेत, हायड्रॉक्झिल आयन असणार आहेत. म्हणजे आपण काय करतो, ह्यांची रिॲक्शन करतो. म्हणजे काय करतो, लार्ज अमाऊंट ऑफ लार्ज कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH आयन इज ॲडिंग ऑन अ लार्ज कॉन्सन्ट्रेशन ऑफ हायड्रोजन आयन. हायड्रॉक्झिल आयन लार्ज कॉन्सन्ट्रेशनमध्ये असणारे हायड्रोजन आयन आपण कशामध्ये ॲड करतोय, लार्ज कॉन्सन्ट्रेशन असणाऱ्या हायड्रोजन आयनच्या सोल्युशनमध्ये. बघा, NaOH सोल्युशन म्हणजे काय, लार्ज. द सोल्युशन ऑफ NaOH कन्सिस्ट लार्ज proportion of hydroxyl ion and we adding this large proportion of hydroxyl ion to a large proportion of hydrogen ion. लार्ज प्रोपोर्शन मध्ये असणारे हायड्रोक्सिल आयन कशामध्ये ऍड करतोय आपण, लार्ज प्रोपोर्शन असणाऱ्या हायड्रोजन आयनच्या सोल्युशन मध्ये टाकतोय. पुन्हा एकदा बघा की बिकर घेतलेला आहे. बिकरमध्ये काय आहे, हायड्रोजन आणि क्लोरीनचे काय आयन्स आहेत. ह्याच्यामध्ये जास्त प्रोपोर्शन कशाचं आहे, हायड्रोजनचं. आणि दुसरं एक बिकर घेतलेलं आहे त्याच्यामध्ये कशाचं सोल्युशन आहे, NaOH. कशाचं, NaOH. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा काय आहे, हायड्रोक्सिल आयनचं प्रोपोर्शन जास्त आहे. म्हणजे आपण काय करतोय, जास्त हायड्रोक्सिल आयन असणारं सोल्युशन कशामध्ये टाकतोय, जास्त हायड्रोजन आयन असणाऱ्या सोल्युशनमध्ये टाकतोय. येते लक्षात. बघा, however water dissociate into hydrogen and hydroxyl ions to a very small proportion. आणि अगोदरच काय होतं, वॉटर सुद्धा स्वतः डिसोसिएट होतं आणि हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल आयन्सचं कॉन्सन्ट्रेशन असतं, प्रोपोर्शन असतं, बट अ व्हेरी स्मॉल क्वांटिटी. देअरफॉर ऑन मिक्सिंग द एक्सेस हायड्रोक्सिल आयन कंबाइन्स विथ एक्सेस हायड्रोजन आयन्स टू फॉर्म H2 मॉलिक्यूल. त्याच्यामुळं जास्त प्रपोर्शन हे टाकलेलं आहे आपण. म्हणजे काय टाकलेलं आपण, NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड मधले हायड्रोक्सिल आयन्स, सोडियम हायड्रॉक्साईड मधले हायड्रोक्सिल आयन्स. बघा काय आहे, ह्याच्यामध्ये हायड्रोजन आणि क्लोरीन आयन्स आहेत. आणि दुसऱ्या सोल्युशन मध्ये काय आहे, सोडियम आणि हायड्रोक्सिल आयन आहेत. आता काय करतोय आपण, NaOH ऍड करतोय HCl मध्ये. म्हणजे काय करतोय आपण, जास्त क्वांटिटीमध्ये काय करतोय, हायड्रोक्सिल आयन कशामध्ये ऍड करतोय, ह्या जास्त क्वांटिटी असणाऱ्या हायड्रोजन आयनच्या सोल्युशनमध्ये टाकतोय. अगोदरच वॉटर काय होतं, थोड्याफार क्वांटिटीमध्ये डिसोसिएट होतं आणि हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल आयन्स काय करतं, तयार करतं. आता एक्स्ट्रा झाले, काय झाले, एक्स्ट्रा झाले काय की सोडियम हायड्रॉक्साईड मधले OH आयन आणि HCl मध्ये असणारे H आयन, हायड्रोजन आयन, हे काय झाले, एक्स्ट्रा झाले. आता एक्स्ट्रा काय करणार आहेत, हे एक्स्ट्रा एकत्र येणार आहेत आणि काय तयार करणार आहेत, H2O मॉलिक्यूल म्हणजे वॉटरचा मॉलिक्यूल तयार करणार आहेत. काय करणार आहेत, वॉटरचा मॉलिक्यूल तयार करणार आहेत. बघा, फॉर्म वॉटर मॉलिक्यूल while mixed with the solvent water. This change can be represented by writing ionic equation. बघा, H आणि Cl हे काय झालं, हे काय आहे, हायड्रोक्लोरिक ॲक्वियस. काय आहे, हायड्रोक्लोरिक ऍसिड HCl. म्हणजे काय होणार आहेत, पाण्यामध्ये हायड्रोक्लोरिक ऍसिड टाकल्यानंतर हायड्रोजन आणि क्लोरीन आयन काय होणार आहेत, सेपरेट होणार आहेत. आणि सोडियम हायड्रॉक्साईड हे सुद्धा आयनिक कंपाऊंड आहेत. हे आयनिक कंपाऊंड्स आर डिझॉल्व इन वॉटर. हे सुद्धा काय होणार आहेत, या ठिकाणी ॲक्वियस सोल्युशनमध्ये सोडियम आणि हायड्रोक्सिल आयन काय होणार आहेत, सेपरेट होणार आहेत. आणि काय तयार होतं, NaCl आणि H2O. कारण का, हे जे हायड्रोजन आणि हे हायड्रोक्सिल आयन्स आहेत यांचं प्रोपोर्शन वॉटरमध्ये जास्त होतं. अशा वेळी ते काय करतात, हे हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल एकत्र येतात आणि काय तयार करतात, वॉटर मॉलिक्यूल तयार करतात. आणि राहिलेले हे Na आणि Cl म्हणजे काय, सोडियम क्लोराईड, हे काय आहे, साल्ट आहे. हे आयन्स त्याच्यामध्ये राहतात. परंतु हे हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल जे आयन आहेत ते एकत्र येतात आणि काय तयार होतं, वॉटर तयार होतं. त्याच्यामुळे काय होतात, दोघांचे प्रॉपर्टी निघून जातात, कशाच्या, ऍसिडच्या आणि बेसच्या. त्यामुळं नवीन प्रॉपर्टीज तयार होतात. त्या कशा असतात, न्यूट्रल असतात. बघा, इट कॅन बी सीन फ्रॉम द अबव इक्वेशन दॅट Na and Cl ions are
both the sides, therefore the net ionic reaction is NaH हायड्रोजन प्लस हायड्रोक्सिल आयन H प्लस OH काय तयार होतात H2O मॉलिक्युल्स तयार होतात. हे काय राहतात सोडियम आणि क्लोरीन अशा एका बाजूला राहतात आणि हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल एकत्र येऊन काय तयार करतात वॉटर मॉलिक्यूल तयार करतात. ॲज द सोडियम हायड्रोक्साइड सोल्युशन इज ॲडिंग ड्रॉप बाय ड्रॉप टू द HCl सोल्युशन, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ हायड्रोजन आयन गोज ऑन डिक्रीजिंग ड्यू टू कॉम्बिनेशन विथ adding hydroxyl ions, and that is how the pH goes on increasing. पहिल्यांदा pH कसा असणार आहे कमी असणार आहे. कशाचा pH कमी असणार आहे हायड्रोक्लोरिक ॲसिडचा pH कमी असणार आहे. जसं आपण ड्रॉप बाय ड्रॉप काय टाकू सोडियम हायड्रोक्साईड टाकू त्याच्यामध्ये काय आहेत हायड्रोक्सिल आयन्स आहेत OH काय आहेत आयन्स आहेत. जसं आपण OH आयन टाकू तसं काय होणार आहेत HCl मधले आधी HCl सोल्युशन मधले हायड्रोजन कशाबरोबर कंबाईन होणार आहेत NaOH सोल्युशन मधल्या हायड्रोक्सिल आयन बरोबर कंबाईन होणार आहेत या ठिकाणी दाखवलेत आणि काय तयार होणार आहेत वॉटर मॉलिक्यूल तयार होणार आहेत. त्याच्यामुळे pH हळूहळू काय होणार आहे प्रोपोर्शन असणार आहे कशाचं हायड्रोजन आयन्स ते काय होणार आहे कमी होणार आहे आणि त्याच्यामुळे pH काय होणार आहे वाढणार आहे. साधा आहे. वेन इनफ NaOH इज ॲडेड टू HCl द रिझल्टिंग ॲक्वेस सोल्युशन कंटेन्स ऑनली सोडियम अँड क्लोरीन आयन. आणि पुरेशा प्रमाणात आपण काय केलं सोडियम हायड्रोक्साईड सोल्युशन HCl मध्ये ॲड केल्यानंतर काय होणार आहे ॲक्वेस सोल्युशन फक्त काय असणार ॲक्वेस सोल्युशनमध्ये फक्त सोडियम आणि क्लोरीन आयन असणार आहेत कारण त्याच्यामध्ये असणारे ॲसिडमध्ये असणारे हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल आयन कशामध्ये बेसमध्ये असणार आहे हे दोन काय होणार आहेत कंबाईन होणार आहेत आणि काय तयार करणार आहेत ते वॉटर मॉलिक्यूल तयार करणार आहेत. बघा द ओनली सोर्स ऑफ हायड्रोजन अँड हायड्रोक्सिल आयन्स इज द सोल्युशन इज डिसोसिएशन ऑफ वॉटर असणार आहे. त्याच्यामध्ये हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल रॅडिकल असणार आहेत पण ते कशामुळे असणार आहे ड्यू टू डिसोसिएशन ऑफ वॉटर डिसोसिएट झाल्यामुळे दोन्हीही काय होतात इक्वल क्वांटिटीमध्ये काय तयार होतात हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल आयन तयार होतात. देअरफॉर दिस रिएक्शन इज कॉल्ड न्यूट्रलायझेशन रिएक्शन. त्याच्यामुळे ह्याला काय म्हणतात न्यूट्रलायझेशन रिएक्शन. द न्यूट्रलायझेशन रिएक्शन इज ऑल्सो रिप्रेझेंटेड बाय फॉलोइंग सिंपल इक्वेशन दाखवतात. HCl बघा हायड्रोक्लोरिक ॲसिड रिएक्ट्स विथ सोडियम हायड्रोक्साईड फॉर्म्स सोडियम क्लोराईड अँड वॉटर. काय होतं HCl आणि NaOH रिॲक्ट होतात सोडियम क्लोराईड तयार होतं आणि वॉटर. बघा समजलं का काही बघा खूप महत्त्वाचं आहे. अजून एकदा बघा की काय आहे HClचं सोल्युशन आहे HClचं काय आहे सोल्युशन आहे सोडियम हायड्रोक्लोरिक ॲसिडचं सोल्युशन आहे की ज्याच्यामध्ये जास्त अमाऊंटमध्ये काय आहेत हायड्रोजन आयन्स आहेत. दुसरं एक सोल्युशन आहे कशाचं आहे NaOH सोडियम हायड्रोक्साईड की ज्याच्यामध्ये हायड्रोक्सिल आयन्स कसे आहेत लार्ज क्वांटिटीमध्ये आहेत. आता हे कसं आहे ॲसिडिक इन नेचर हे कसं आहे बेसिक इन नेचर किंवा अल्कलाइन आहे. काय आहे अल्कलाइन शिकलोत आपण द बेसिस दॅट डिझॉल्व इन वॉटर कॉल्ड अल्कली आणि सोल्युशनला काय म्हणायचं अल्कलाइन सोल्युशन. आता काय करतोय हे NaOH ह्याच्यामध्ये ॲड करतोय म्हणजे हायड्रोक्सिल आयन कशामध्ये ॲड करतोय आपण हायड्रोजन आयनमध्ये. हायड्रोक्सिल आयनचं प्रोपोर्शन NaOH मध्ये कसं असतं एकदम हाय असतं आणि HCl मध्ये सुद्धा हायड्रोजन आयनचं प्रोपोर्शन कसं आहे हाय आहे. म्हणजे काय करतोय आपण लार्ज प्रोपोर्शन असणारं हायड्रोक्सिल आयनचं लार्ज प्रोपोर्शन असणारं सोल्युशन आपण कशामध्ये टाकतोय जास्त प्रोपोर्शन असणाऱ्या हायड्रोजन आयनच्या सोल्युशनमध्ये टाकतोय. टाकल्यानंतर काय होणार आहे की हे हायड्रोजन आणि हे जास्त क्वांटिटीमध्ये होणार आहेत वॉटरमध्ये असतानाच वॉटर इट सेल्फ डिसोसिएट अँड प्रोड्युसेस हायड्रोजन अँड हायड्रोक्सिल आयन. वॉटर सुद्धा स्वतः डिसोसिएट होताना हायड्रोजन आणि हायड्रोक्साईड आयन तयार करतं परंतु हे जास्त झालेले हायड्रोजन आणि हायड्रोक्साईड आयन असतात हे काय करतात एकत्र येतात आणि काय तयार करतात वॉटर मॉलिक्यूल तयार करतात. त्याच्यामुळं आपण पुरेशा प्रमाणात जर सोडियम हायड्रोक्लोरिक ॲसिडमध्ये टाकल्यानंतर काय होतात जेवढे ह्यांच्यामध्ये असणारे हायड्रोजन आणि हायड्रोक्साईड आयन आहेत ते कशामध्ये कन्वर्ट होतात वॉटर मॉलिक्यूलमध्ये कन्वर्ट होतात. फक्त त्या सोल्युशनमध्ये वॉटर डिसोसिएट झाल्यानंतर राहणारे हायड्रोजन आणि हायड्रोक्सिल आयन एवढेच राहतात आणि बाकीचं जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये काय असतात सोडियम आणि क्लोरीन आयन्स असतात. हे जे टाकलेत आपण सोल्युशनमधले हायड्रोक्साईड आणि हायड्रोक्सिल आणि हायड्रोजन हे काय होतात कंबाईन होतात आणि वॉटर मॉलिक्यूल तयार करतात. त्याच्यामुळे काय होतो pH हळूहळू वाढतो आणि ग्रीन कलर येतो त्यावेळी pH काय असतो 7 असतो आणि ही न्यूट्रलायझेशन रिएक्शन आहे. न्यूट्रल झाले ॲसिड नाही आणि बेस नाही काय झाले न्यूट्रल झाले. रिएक्शन HCl प्लस NaOH काय तर होतं NaCl प्लस H2. बघा न्यूट्रलायझेशन म्हणजे सोपं काय की ऍसिड अँड बेस रिॲक्ट्स विथ इच अदर टू फॉर्म साल्ट अँड वॉटर. ऍसिड हायड्रोक्लोरिक ऍसिड हे ऍसिड आहे KOH बेस आहे. ऍसिड रिॲक्ट्स विथ बेस टू फॉर्म साल्ट अँड
water. This is a neutralization reaction. Acid reacts with base to form a salt and water. Acid reacts with base, they cancel out each other's property and new substance with new properties called salt is formed plus water. Acid base बरोबर react होतो आणि salt आणि water तयार होतात. ह्यालाच काय म्हणायचं न्यूट्रलायझेशन रिएक्शन. बघा हा टेबल काय करायचं आपल्याला कंप्लीट करायचा आहे. बघा या ठिकाणी HNO3 काय आहे, काय आहे नायट्रिक ॲसिड, काय आहे नायट्रिक ॲसिड आहे, KOH बेस आहे. काय होतात ॲसिड रिॲक्ट्स विथ बेस टू फॉर्म साल्ट KNO3 पोटॅशियम नायट्रेट काय झालं साल्ट झालं आणि वॉटर H2. त्यानंतर सल्फ्युरिक ॲसिड रिॲक्ट्स विथ अमोनियम हायड्रॉक्साईड H2SO4 रिॲक्ट्स विथ NH4 टॉईस NH4OH काय तयार होतं अमोनियम सल्फेट NH4 आणि काय तयार होणार वॉटर. म्हणजे ज्याच्या वेळी ॲसिड आणि बेस रिॲक्ट होतील त्यावेळी साल्ट आणि वॉटर तयार होणारच आहे. बघा हायड्रोब्रोमिक ॲसिड रिॲक्ट्स विथ पोटॅशियम हायड्रॉक्साईड प्रोड्यूस पोटॅशियम ब्रोमाइड अँड H2 मीन्स वॉटर. म्हणजे काय ज्यावेळी ॲसिड बेस बरोबर रिॲक्ट होणार आहे त्यावेळी काय तयार होणार आहे साल्ट आणि वॉटर. साल्ट आणि वॉटर हे कसं होतं ते बघितलं मगाशीच आपण. बघा in the neutralization reaction an acid reacts with base to form salt and water. Always remember नेहमी लक्षात ठेवा in neutralization reaction acid reacts with base to form salt and water. आणि एक साधी सोपी रिॲक्शन लक्ष राहू देत काय HCl reacts with KOH. HCl reacts with KOH हायड्रोक्लोरिक ॲसिड कशाबरोबर रिॲक्ट होतं KOH बरोबर म्हणजे पोटॅशियम हायड्रॉक्साईड बरोबर पोटॅशियम हायड्रॉक्साईड बरोबर. आणि काय तयार होतं KCl म्हणजे KCl म्हणजे काय साल्ट. इथं काय पाहिजे साल्ट आणि हे काय आहे वॉटर. हे काय आहे वॉटर. इथे लक्षात हे एक सोपी रिॲक्शन राहू देत किंवा ही सोपी रिॲक्शन आहे ही लक्षात राहू देत की HCl कशाबरोबर रिॲक्ट होतं NaOH बरोबर आणि काय प्रोड्यूस होतं NaCl साल्ट NaCl हे काय झालं साल्ट आणि H2 म्हणजे काय ॲसिड रिॲक्ट्स विथ बेस टू फॉर्म साल्ट अँड वॉटर. ही काय आहे केमिकल रिॲक्शन आहे. म्हणजे काय लक्षात ठेवायचं ॲसिड रिॲक्ट्स विथ बेस टू फॉर्म साल्ट अँड वॉटर. बघा व्हॉट वुड बी द डेफिनेशन ऑफ एन ॲसिड अँड बेस विथ रेफरन्स टू द न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. ॲसिड आणि बेसची न्यूट्रलायझेशन रिॲक्शन प्रमाणे डेफिनेशन काय होते बघा. पहिल्यांदा ॲसिडची बघूयात. ॲसिड आर द सबस्टन्स विच वेन रिॲक्ट्स विथ बेस. ॲसिड हा असा सबस्टन्स आहे की जेव्हा तो बेस बरोबर रिॲक्ट होतो त्यावेळी काय प्रोड्यूस करतो प्रोड्युसेस साल्ट अँड वॉटर. ॲसिड प्रोड्युसेस हायड्रोजन आयन्स विच कंबाइन्स विथ हायड्रोक्सिल आयन्स ऑफ द बेस अँड न्यूट्रलाइज बेस बाय फॉर्मेशन ऑफ साल्ट अँड वॉटर. बघा ज्यावेळी ॲसिड हा असा सबस्टन्स आहे की जो बेस बरोबर रिॲक्ट होतो आणि काय तयार करतो साल्ट आणि वॉटर. ह्याच्यामध्ये काय होतात ॲसिडमध्ये असणारे हायड्रोजन आयन हे बेसच्या हायड्रोक्सिल आयन बरोबर कंबाईन होतात आणि न्यूट्रलाइज बेस बाय फॉर्मेशन ऑफ साल्ट अँड वॉटर आणि बेसला न्यूट्रलाइज करतात आणि साल्ट आणि वॉटर तयार होतात. बघा ॲसिड आर द सबस्टन्स विच वेन रिॲक्ट्स विथ बेस प्रोड्युसेस साल्ट अँड वॉटर. ॲसिड प्रोड्युसेस हायड्रोजन आयन्स विच कंबाइन्स विथ हायड्रोक्सिल आयन्स ऑफ द बेस अँड न्यूट्रलाइज बेस बाय द फॉर्मेशन ऑफ साल्ट अँड वॉटर. हे काय झालं डेफिनेशन. ॲसिडचे काय एक्झाम्पल आहेत हायड्रोक्लोरिक नायट्रेट आणि सल्फ्युरिक ॲसिड. देन बेस आर द सबस्टन्स विच वेन रिॲक्ट्स विथ ॲसिड प्रोड्युसेस साल्ट अँड वॉटर. बेस हा असा सबस्टन्स आहे की जो ॲसिड बरोबर रिॲक्ट होतो आणि काय तयार करतो साल्ट अँड वॉटर. दोघांच्या डेफिनेशन सारखे आहेत फक्त पोझिशन चेंज करायची. डेफिनेशन म्हणजे काय वर्ड बेसिक वर्ड सारखे आहेत फक्त पोझिशन चेंज करायची. बघा कशाची ॲसिड आणि बेसची. बघा बेस आर द सबस्टन्स विच वेन रिॲक्ट्स विथ ॲसिड produces salt and water. Bases produces hydroxide ion or hydroxyl ions which combines with hydrogen ions of acid and neutralize acid by formation of salt and water. Base हा असा सबस्टन्स आहे की जो कशाबरोबर रिॲक्ट होतो ॲसिड बरोबर रिॲक्ट होतो आणि काय तयार होतात साल्ट आणि वॉटर तयार होतात. बेसेस काय प्रोड्यूस करतात हायड्रोक्साईड आयन किंवा हायड्रोक्सिल आयन्स विच कंबाइन्स विथ हायड्रोजन आयन्स ऑफ ॲसिड अँड न्यूट्रलाइज ॲसिड बाय फॉर्मेशन ऑफ साल्ट अँड वॉटर. काय लक्षात ठेवायचं पहिल्यांदा काय लक्षात ठेवायचं की बेस असं सबस्टन्स आहे की जो ॲसिड बरोबर रिॲक्ट होतो आणि काय तयार करतो साल्ट आणि वॉटर तयार करतो. आणि बेसेस जवळ काय असतात किंवा बेसेस काय प्रोड्यूस करतात हायड्रोक्सिल आयन प्रोड्यूस करतात. दिस हायड्रोक्सिल आयन रिॲक्ट्स विथ हायड्रोजन आयन ऑफ ॲसिड अँड न्यूट्रलाइज ॲसिड बाय फॉर्मेशन ऑफ साल्ट अँड वॉटर. सोडियम हायड्रोक्साईड अँड पोटॅशियम हायड्रोक्साईड आर द एक्झाम्पल ऑफ बेसेस. देन सेकंड रिॲक्शन ऑफ ॲसिड्स विथ मेटल. ॲसिडची रिॲक्शन कशाबरोबर मेटल बरोबर. द रिॲक्शन ऑफ ॲसिड विथ मेटल इज डिटर्माइंड बाय स्ट्रेंथ
and the concentration of acid and also reactivity of metal and the टेम्परेचर. आपल्या रिॲक्टिव्हिटी सिरीज बघायची आहे. बघूयात आपण 10th स्टँडर्डमध्ये गेल्यानंतर. सर्वात महत्त्वाचं की रिॲक्शन ऑफ ॲसिड विथ मेटल इज डिटर्मन बाय द स्ट्रेंथ अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲसिड. ॲसिडची स्ट्रेंथ किंवा कॉन्सन्ट्रेशन कसं आहे हे या रिॲक्शनवरून आपल्याला कळतं. अँड ऑल्सो रिॲक्टिव्हिटी सिरीज ऑफ मेटल्स अँड द टेम्परेचर. टेम्परेचर रिॲक्टिव्हिटी सिरीज हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला बघायचं 10th स्टँडर्ड गेल्यावरती की रिॲक्टिव्हिटी सिरीज म्हणजे नक्की काय. बघा, इट इज इझी टू ब्रिंग अबाउट द रिॲक्शन ऑफ डायल्यूट सोल्युशन ऑफ स्ट्रॉंग ॲसिड्स विथ मॉड्युलेटरी रिॲक्टिव्ह मेटल्स ॲट नॉर्मल टेम्परेचर. आपण नॉर्मल टेम्परेचरला काय करू शकतो की मॉड्युलेटरी रिॲक्टिव्ह मेटल घेऊ शकतो आणि डायल्यूट हायड्रोक्लोरिक किंवा डायल्यूट ॲसिड घेऊन आपण रिॲक्शन चेक करू शकतो. काय केलेलं बघा ह्याच्यामध्ये बघा टेस्ट ट्यूब घेतलेली आहे. टेस्ट ट्यूबमध्ये घेतलेलं आहे, त्याला रबर कॉर्क जोडलेलं आहे. त्यानंतर तिथून एक ग्लास ट्यूब इन्सर्ट केलेलं आहे आतमध्ये. त्याच्यानंतर आतमध्ये काय टाकलेलं आहे, मॅग्नेशियम रिबिन आहे आणि त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड. आणि काय दिसतात आपल्याला, बबल्स दिसतात. बबल्स म्हणजे ते कशाचे असतात, बबल्स हायड्रोजन गॅस आणि वरती बर्निंग ऑफ H2 विथ एक्सप्लोजन. आणि हायड्रोजन आयन कसा आहे, एक्सप्लोजिव्ह आहे, म्हणजे काय पेट घेतो तो लगेच आणि आपल्याला दिसतो, जाणवतो. तुम्ही जर काडी पेटवून त्याजवळ धरली तर एकदम फट असा आवाज करतो, त्यालाच काय म्हणतात, पॉप साऊंड. बघूया ॲक्टिव्हिटी. टेक अ बिग टेस्ट ट्यूब. मोठी टेस्ट ट्यूब घ्यायची. चूज अ रबर स्टॉपर इन विच गॅस ट्यूब कॅन फिटेड. रबर स्टॉपर किंवा रबर कॉर घ्यायचं की ज्याच्यामध्ये काय असेल, ग्लास ट्यूब फिट असेल अशी. टेक द फ्यू पीसेस ऑफ मॅग्नेशियम रिबन इन द टेस्ट ट्यूब. मॅग्नेशियम रिबनचे किंवा मॅग्नेशियमचे काय करायचे, थोडेफार पीसेस घ्यायचे टेस्ट ट्यूबमध्ये. अँड ॲड डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड. आणि त्याच्यामध्ये काय ॲड करायचे, डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड. टेक अ इग्नायटेड कॅन्डल ॲट द एंड ऑफ द ग्लास ट्यूब अँड ऑब्झर्व. आणि इग्नायटेड म्हणजे काय, पेटलेली मेणबत्ती ह्याच्याजवळ घ्यायची. आणि त्याच्याजवळ घेतल्यानंतर काय होणार आहे, बघा काय होणार आहे, द मॅग्नेशियम रिॲक्ट्स विथ हायड्रोक्लोरिक acid and produces salt and hydrogen gas. The hydrogen gas evolved is checked by burning candle. When we put a burning candle near the glass tube, it produces a pop sound. ती काय करते, फट्ट असा आवाज प्रोड्यूस करते. किंवा मॅचस्टिक किंवा तुम्ही कॅन्डल घेऊ शकता किंवा मॅचस्टिक घेतली तरी काय प्रॉब्लेम नाहीये. बघा, मॅग्नेशियम मेटल रिॲक्ट्स विथ डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड अँड अन इन्फ्लेमेबल गॅस. इन्फ्लेमेबल म्हणजे काय, ज्वलनशील गॅस हायड्रोजन इज फॉर्म्ड. ज्यावेळी मॅग्नेशियम कशाबरोबर रिॲक्ट होतात, हायड्रोक्लोरिक ॲसिड बरोबर रिॲक्ट होतात, त्यावेळी त्यातून काय तयार होतं, मॅग्नेशियम क्लोराईड. हे काय झालं, साल्ट. आणि हायड्रोजन गॅस काय होतो, इव्हॉल्व होतो. ड्युरिंग दिस रिॲक्शन द रिॲक्टिव्ह मेटल डिस्प्लेसेस हायड्रोजन फ्रॉम द रिॲक्शन रिलीज हायड्रोजन गॅस. काय करतो, रिॲक्टिव्ह मेटल असतो तो काय करतो, हायड्रोजनला काय करतो, डिस्प्लेस करतो, म्हणजे काय, बाजूला सारतो. बघा, ॲट द सेम टाइम द मेटल कन्वर्टेड इन टू बेसिक रॅडिकल. आणि मेटल काय होतो, बेसिक रॅडिकलमध्ये कन्वर्ट होतो. विच कंबाईन्स विथ ॲसिडिक रॅडिकल अँड फॉर्म द साल्ट. आणि तो काय करतो, साल्ट तयार करतो. बघा काय होतं, हे कसले आहे, डिस्प्लेसमेंट आहे, सिंगल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन आहे की ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम काय करतो, हायड्रोक्लोरिक ॲसिडमधल्या हायड्रोजनला काय करतो, डिस्प्लेस करतो आणि स्वतः काय करतो, मॅग्नेशियम बरोबर रिॲक्ट होऊन काय तयार होतो, मॅग्नेशियम क्लोराईड. हे काय झालं, साल्ट तयार झालं. लक्षात राहू देत, वेन मेटल कंबाईन्स विथ ॲसिड इट प्रोड्युसेस साल्ट अँड हायड्रोजन गॅस. ज्यावेळी मेटल ॲसिड बरोबर कंबाईन होतात त्यावेळी ते काय करतात, साल्ट आणि हायड्रोजन गॅस, साल्ट आणि हायड्रोजन गॅस प्रोड्यूस करतात. एक दिलं रिॲक्शन, मॅग्नेशियम, एक रिॲक्शन आपल्याला दिलेली आहे, मॅग्नेशियम रिॲक्ट्स विथ हायड्रोक्लोरिक ॲसिड, डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड. इट गिव्स MgCl2. MgCl2 म्हणजे काय होतं, मॅग्नेशियम काय करतो, हायड्रोजनला बाजूला सारतो. डिस्प्लेसमेंट रिॲक्शन आहे. आणि काय तयार होतात, मॅग्नेशियम हायड्रोजन क्लोरीनच्या शेजारी येऊन बसतो आणि काय तयार होतं, MgCl2, मॅग्नेशियम क्लोराईड आणि हायड्रोजन गॅस. हे काय झालं, साल्ट. हे काय झालं, साल्ट. मीन्स metal reacts with acid, it produces salt plus hydrogen gas. Salt plus hydrogen gas. बघा राहिलेल्या रिॲक्शन बघूयात. बघा, झिंक रिॲक्ट्स विथ सल्फ्युरिक ॲसिड. झिंक रिॲक्ट्स विथ सल्फ्युरिक ॲसिड. सेमच रिॲक्शन असणार आहे. झिंक काय करणार आहे, हायड्रोजनला बाजूला सारणार आहे आणि काय तयार होणार आहे, झिंक सल्फेट तयार होणार आहे. बघा, कॉपर नायट्रिक ॲसिड बरोबर प्रोड्यूस होणार आहे. इथं सुद्धा हायड्रोजनला काय होणार आहे, बाजूला सारणार आहे आणि काय तयार होणार आहे, कॉपर नायट्रेट तयार होणार आहे. म्हणजे काय होणार आहेत, ज्यावेळी मेटल
इथं मेटल, ज्याच्या वेळी मेटल काय कशाबरोबर हे डी पाहिजे, मेटल ज्यावेळी मेटल डायल्यूट ॲसिड बरोबर रिॲक्ट होतात, डायल्यूट ॲसिड बरोबर रिॲक्ट होतात, त्यावेळी काय तयार होतं, साल्ट आणि हायड्रोजन गॅस काय होतं, तयार होतं. साधी सोपी रिॲक्शन आहे. साल्ट आणि हायड्रोजन गॅस काय होणार आहे, तयार होणार आहे. एक रिॲक्शन बघा, कॉपर प्लस HNO3, तर सुद्धा काय पाहिजे, टॉईस पाहिजे. कॉपर प्लस टॉईस HNO3 म्हणजे काय होणार आहे, रिॲक्शन बॅलन्स होणार आहे. म्हणजे काय तर होणार आहे, कॉपर नायट्रेट आणि वॉटर हे तयार होणार आहे. दोन चेंज राहू दे, तिथं डायल्यूट पाहिजे आणि इथं काय पाहिजे, टॉईस पाहिजे, टॉईस HNO3. बघा थांबूया त्या ठिकाणी. पुढच्या केमिकल रिॲक्शन घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, त्यानंतर व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मित्रांना विद्यार्थ्यांपर्यंत पोचवा. त्यानंतर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि थँक्स फॉर वॉचिंग. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये राहिलेल्या रिॲक्शन बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.